का म्हणता पोरांनो, दिसलं का गोव्याचा किनारा? दिसलं का? पाहून घ्या गोव्याचा किनारा, कधी याल नाही. असा दिसतो गोव्याचा किनारा. मी एक वेळ आलो होतो तेव्हा, तुम्ही आत्ता आल्या. पहा किती बदलला. बहीण कचरा नाही दिसताय, नाही तर आमच्यासारखं पोट्ट आहे एक ती कचरा टाकून ठेवायचा. आता तुम्ही नको दाखवा बरं. गोव्याचा किनारा गोव्याचा बुडून बुडून द्याल दूर समुद्राच्या. हो काजल, हमको पता ही नहीं था यह समुद्र का किनारा है. अरे बापू, हा सांगू, हा समुद्राचा किनारा हो का असा? बहीण मायचा काही वाटाय नाही. बहीणचा येते आंघोळ करून आत्ता निघून जातो का बाहेर. का दिसते का असूनच बहीणचा नदी हो आमच्या घरा मानची. काम उतारा पाणी दिसत आहे तेवढा उतार पाणी बहीण मायचं बुडून गिळून जाणं होईल तर बाई. तेवढा मोठा मासऱ्या दिसतंय नाही, जवळ गेल्यावर दिसत असं वाटतं बे. का म्हणता तेव्हा मोठा समुद्र जहाजही नाही उभा रे. बहीण आहे तर कोती हिंदू बे. आता बहीणच्या नारळाच्या झाडाला नारळ नाही कसा जाऊ बे आता एकटाच. तू चल बरं बहीण माझ्या डेंग्या. बाई इकडं कुठं फिरा गिरा नको बया, साप गिप निघून जाईल. कोटी हिंटा बाई ते समुद्र बया, समुद्र बुडाल तिथे जहाज नाही, कोणी नाही, पोलीसवाले. तुम्हाला ही दाखवायला आणलो फक्त, बाईंच्या हिंडायला आणलो. सांभाळून जहाज हिंडा गिंडा नको इथेच राहा. बाईनं मायच्या तिथे चौघड्या कोटी हिंडून पडून राहाल ना बाई. म्हणून जाग्यावर राहायचा. कोटी हिंडायला जाता का? कुठेच नाही का, एकटेच जातो. एकटेच एकटेच तुझ्या मांगस पाय समुद्रात गोटा बनवतात. समुद्रात गोट्या टाकतो ना रामलिवद, म्हणजे कसा पूल तयार होईल. कसं होईल पूल तयार म्हणून गा तुला म्हणतो समुद्रात जवळ घर बनव घर. समुद्रात किती मोठं पाणी गा दिसतंय मग ते घे. अरे समुद्रात पण राहिले त्याच्या झराने आंघोळ करून धुवून चपटेले साबण लावून निघून बाहेर. पाहता तुमचं पोरं समुद्रात जातो म्हणताय. सांभाळून बयानं माहिती पूरगीर येऊन जाईल समुद्रात अधिक आणि बोडून राहतील. तर माझे मना नको का पहिलं सांगत आहो. म्हणून सांगतो कोणी पोराले आनंद नको जाऊ म्हणतो तरी तुम्हीच पाठवतो माझ्या मागं. इथे समुद्रात कमी पाणी आहे का भला मोठा पाणी. बहीण माझं जहाज नाही, पोलीस नाही, कोणी नाही. ती फक्त आम्ही दोघं तिघं जण आहोत. मग फिरायला येत नको जा. सांगतो.